विजय हा विजय असतो. ही गोष्ट काय माझ्यासाठी नवीन नाही. एका काळी 17च्या 17 उमेदवार मी काढलेले आहेत. 17-0 असं केलेलं होतं. आता जर ते बोलले असतील 21 तर पूर्वीचा इतिहासाची पुनरावृत्ती पुन्हा एकदा होऊ शकते एवढं त्यांचा म्हणण्याचा उद्देश आहे. त्यामध्ये तुम्ही असं म्हटलेलं नाही की आम्ही काहीतरी खूप पॉवरफुल आहोत म्हणून आम्हाला 21 जागा मिळणार, बिलकुल नाही. हे जनतेचं प्रेम असतं आणि त्याच्यामुळे आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की राजघराण्याबद्दल किती प्रेम असतं. तर या पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा ज्यावेळेला प्रवीण भोसले आमदार म्हणून उभे राहिले, ज्यावेळेला मी तालुका अध्यक्ष होतो, त्यावेळेला सावंतवाडीच्या राणी सरकारने अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला होता आणि तीच लढाई त्यावेळेला झालीच होती. शेवटी त्यांची उभं राहायची इच्छा असल्यानंतर आपण त्यांना अडवू शकत नाही. परंतु हे पहिल्यांदाच घडत नाही की राजकारणात लोक उभं राहिलेलं. ज्यावेळेला शिवरामराजे उभे राहायचे त्यावेळेला मी स्वतः त्यांचा प्रचार करतो आणि त्यांचा मी अत्यंत लाडका होतो. ते उघड आहे. त्याच्यामुळे मी अनेक वेळेला उल्लेख करतो. मला राजकारणामध्ये आणण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे. त्याच्यामधले एक शिवरामराजे भोसले होते. त्याच्यामुळे त्यांच्या सुनबाईंना कुठल्याही परिस्थितीमध्ये केवळ त्यांच्या सुनबाई म्हणून स्वीकारण्याची मी तयारी दाखवलेली होती आणि त्याच्यासाठी भाजपवर आघाडी पकडण्याची तयारी दाखवलेली होती.